जगभरात वेगाने पसरणाऱ्या मंकी पॉक्समुळे जागतिक आरोग्य संघटनेने जागतिक आरोग्य आणीबाणी घोषित केली आहे. WHO चे महासंचालक डॉक्टर ट्रेडोस म्हणाले की मंकी पॉक्सचा उद्रेक हा आंतरराष्ट्रीय चिंतेचा विषय आहे. डॉक्टर ट्रेडोस म्हणाले की या क्षणी मंकी पॉक्सचा प्रादुर्भाव अशा पुरुषांवर केंद्रित आहे ज्यांचे पुरुषांशी संबंध आहेत, विशेषत ज्यांचे अनेक लैंगिक भागीदार आहेत. पाहूया त्यावर आमचा खास रिपोर्ट. WHO प्रमुखांच्या मते हा एक उद्रेक आहे जो योग्य रणनीतीने थांबवला जाऊ शकतो. त्याचवेळी WHO चे दक्षिण पूर्व आशियाचे प्रादेशिक संचालक म्हणाले की मंकी पॉक्सची प्रकरणे पुरुषांशी संबंध ठेवण्यावर केंद्रित आहेत. प्रादेशिक संचालक डॉक्टर पूनम खेत्रपाल सिंग यांनी सांगितले की ज्या देशांमध्ये यापूर्वी एकही रुग्ण आढळला नव्हता त्या देशांमध्ये मंकी पॉक्सचा प्रसार वेगाने होत आहे. रोगाची बहुतेक प्रकरणे पुरुषांसोबत लैंगिक संबंध ठेवण्यावर केंद्रित आहेत. WHO ने आज दक्षिण पूर्व आशिया क्षेत्रातील देशांना मंकी पॉक्ससाठी पाळत ठेवणे आणि सार्वजनिक आरोग्य उपाय मजबूत करण्याचे आवाहन केले आहे. जागतिक स्तरावर मंकी पॉक्सचा धोका आहे आणि त्याचा आंतरराष्ट्रीय प्रसार होण्याची शक्यता आहे. याशिवाय अजूनही या विषाणूबद्दल अनेक गोष्टी माहीत नाहीत. 75 देशांमध्ये मंकी पॉक्सची 16,000 अधिक प्रकरणे नोंदवली गेली आहेत. WHO दक्षिण पूर्व आशिया प्रदेशात मंकी पॉक्सची 5 प्रकरणे आढळून आली आहेत. त्यापैकी 4 भारतातील आणि 1 थायलंडमधील आहे. मध्य पूर्वेतून परतलेल्या नागरिकांमध्ये भारतातील प्रकरणे आहेत, मात्र यापैकी एका रुग्णाचा प्रवासाचा इतिहास नाही. तर थायलंडमध्ये राहणाऱ्या एका परदेशी व्यक्तीला मंकी पॉक्सची लागण झाल्याचे आढळून आले आहे. CDC नुसार नेदरलँडमध्ये 712, कॅनडामध्ये 681, ब्राझीलमध्ये 592, पोर्तुगालमध्ये 588, इटलीमध्ये 407, बेल्जियममध्ये 311, स्वित्झर्लंडमध्ये 216, पेरूमध्ये 143, काँगोमध्ये 107, इस्रायलमध्ये 105 आणि नायजेरियात 101 प्रकरणे समोर आली आहेत. भारतात केरळमध्येच 3 प्रकरणे नोंदवली गेली आहेत, तर 1 दिल्लीमध्ये. CDC नुसार आतापर्यंत जगभरात मंकी पॉक्सची 16,836 प्रकरणे नोंदवली गेली. यापैकी 16,593 प्रकरणे अशा देशांमध्ये नोंदवली गेली जिथे यापूर्वी कधीही मंकी पॉक्सचे प्रकरण आढळले नव्हते. ही प्रकरणे आतापर्यंत 75 देशांमध्ये समोर आली आहेत. यापैकी 68 देश असे आहेत की ज्यामध्ये मंकी पॉक्सचे रुग्ण पहिल्यांदाच आढळून आले.